चालू करूया आपण. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री राधा गोविंदांना आपण दंडवत प्रणाम करूया। श्रीला प्रभुपादांना दंडवत प्रणाम करूया। नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम। आणि आता आपण अध्ययन चालू करूया। मी स्क्रीन शेअर करते। बरं, स्क्रीन दिसते का सर्वांना? हो माताजी, दिसते ना? आता आपण हे वाचत होतो महत्वपूर्ण नियम, जे काय ज्याचं पालन आपल्याला करायचंय। आणि याच्या अगोदरच मी एक शॉर्ट इंट्रोडक्शन देते की आपण आता 6, 7, 8 या नेमकी भक्ती कशी करायची हे शिकणार आहोत। पण इकडे रूप गोस्वामींनी काय केलंय की हरिभक्ती विलास हा ग्रंथ जो आहे त्याच्या मधलं जे अगदी महत्वाच्या गोष्टी आहेत की भक्ती कशी करायची, काय काय केलं पाहिजे, नियम काय पाळायचे, प्रवृत्ती निवृत्ती। प्रवृत्ती म्हणजे जे आपण स्वीकारायचं आणि निवृत्ती म्हणजे ज्याचा आपण त्याग करायचा। अशा 20 गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्या 20 गोष्टी नंतर 21 ते 59 या 20 ते 21 ते 44 असे त्यांनी आणि नियम सांगितलेले आहेत की काय काय आपण करायचं। आणि हे नियम केल्याने आपली जी चेतना आहे ती निश्चितच शुद्ध होते आणि ती शुद्ध झाल्यानंतर आपली जी प्रगती आहे ती खूप अगदी आपण वेगाने पुढे जातो। तर आपण आता काही नियम बघतोय, जसं तिलक धारण करायचा किंवा आपल्या शरीरावर वैष्णवाचे चिन्ह असले पाहिजेत। असं करत आपण मला वाटतं इकडे 4थ्या याच्यावर आलो होतो। कोणाला आठवतंय का? बरं, जे अर्च विग्रह किंवा आध्यात्मिक गुरुनी जर आपल्याला त्यांची फुलमाळा
अर्पण केली तर ती आपण स्वीकारायची आणि आदराने आपल्या गळ्यात घालायची. तर हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणून इस्कॉन मध्ये सुद्धा आरती झाल्यानंतर ते जे फुलं आहेत, ते जे गुरुजी आहेत ते असे लांब फेकतात आणि जे भक्त आहेत ते फुलं किंवा फुलांची माळ गोळा करतात आणि आपल्या जवळ ठेवतात. तर इथपर्यंत आपलं झालं होतं. आता पुढचं बरं आठवतं हे बरोबर आहे ना? इथपर्यंत मी सांगितलेलं होतं. हो माताजी. बरं चालेल. मग आता चौथं कोण वाचतंय? आपला लवकर अर्ध्या तासातच संपेल 6वा अध्याय. मी कोण वाच? वाचतो. हा वाचा. 3 नंबर पासून वाचू. चालेल ना. अर्चविग्रह आणि आध्यात्मिक गुरु यांना आपण अर्पण केलेली फुलं आणि फुलमाला स्वीकारून मनुष्याने त्या आपल्या शरीरावर धारण केल्या पाहिजेत. 4. मनुष्याने अर्चविग्रहासमोर नृत्य करण्यास शिकले पाहिजे. हरे कृष्ण. एक मिनिट मी जरा बोलते. आता आपल्याला अर्च विग्रहासमोर उत्तम तऱ्हेने नाचता आलं पाहिजे. म्हणजे जसं आपलं गाता आलं पाहिजे. आणि कुठलं म्हणजे ही बॉलिवूडचे नाच आणि असे नाही, जे शास्त्रीय नृत्य आहे किंवा शास्त्रीय संगीत आहे. आता तुम्ही जर बघितलं शास्त्रीय नृत्य किंवा संगीत, याच्यामध्ये काय आहे की श्री कृष्णांच्या ज्या लीला आहेत त्या नाच करून त्या लीला दाखवल्या जातात. किंवा शास्त्रीय संगीत जे आहे त्या संगीतामध्ये सुद्धा कृष्ण राम यांच्या आधारावर भजन किंवा गाणी असतात. तर हे आपल्याला अशा तऱ्हेचा नृत्य श्री कृष्णांच्या समोर करता आला पाहिजे. आणि तेव्हा आपल्याला जाणलं पाहिजे की श्री कृष्ण आपण केलेलं नृत्य जे आहे त्या नृत्यापासून त्यांना खूप आनंद मिळतोय. उलट आता ऍक्च्युली जर आपण इकडे बघितलं जगामध्ये तर उलट असतं. लोक नाच शिकायला जातात, स्वतः करता नाच शिकायला जातात, कारण मला बरं वाटतं, माझा मूड बदलतो असं. तर आपण नाच आपल्यासाठी नाही करायचा आहे, तर श्री कृष्णांसाठी करायचा आहे. आणि अशा म्हणजे आपला मूड कसा पाहिजे की जसा एक छोटा मुलगा आहे आणि तो त्याच्या आई वडिलांच्या समोर नाच करतोय हळूहळू बेबी स्टेप्स घेऊन. आणि त्याच्या आई वडिलांना अतिशय आनंद होतोय, बघ केवढासा छोटा मुलगा आणि कसा नाच करतोय. तर त्या नाचाने तो त्याच्या आई वडिलांना आनंद देतो. तर आपल्याला सुद्धा ते लक्षात ठेवलं पाहिजे की नाच आपण आपल्या स्वतःसाठी कधीच करायचा नाही. नेहमी आपण श्रीकृष्णांच्या आनंदासाठी नृत्य करायचंय. बरं आता 5वा. सायली माताजी. सॉरी, म्यूट होते. अर्चविग्रहाच्या दर्शन होताच किंवा आध्यात्मिक गुरुला पाहताच मनुष्याने त्यांना दंडवत प्रणाम केला पाहिजे. बरं पुढचं आता घेऊ? इकडे नाही, एक मिनिट. हो. तर जेव्हा आपण दंडवत प्रणाम श्री कृष्णाला करतो, आपल्या गुरुना करतो, तेव्हा आपले हात असे सरळ असतात आणि पूर्ण आपण जमिनीवर असतो. तर अशा प्रकारे जेव्हा आपण नमस्कार करतो तेव्हा जरासं कॉन्शियस असून आपण नमस्कार केला पाहिजे आणि जाणलं पाहिजे आपले जे हात आहे ते श्रीकृष्णांच्या 2 कमल चरणांवर आहेत, अथवा श्रीला प्रभुपादांच्या दोन्ही कमल चरणांवर आपले हात आहे. तर अशा तऱ्हेने आपण त्यांना नमस्कार केला पाहिजे. पण जेव्हा ऑल्टर बंद असतं, म्हणजे काही काही वेळा अशा असतात की तिकडे पडदा लावलेला असतो, तर आपल्याला सुद्धा लक्षात आलं पाहिजे की
तो जो वेळ आहे त्यावेळी श्री श्री राधा गोविंद हे विश्रांती घेत असतात आणि त्या वेळेला आपण दंडवत प्रणाम किंवा प्रदक्षिणा की मला लवकर जायचंय मग आता मी हे तरी संपवते, हे असं करायचं नाही. किंवा आता आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा प्रथम काय करायचं, आपण दर्शन घ्यायचं डेटीजचं, अर्चविग्रहांचं. कारण आपल्याला जाणलं पाहिजे हे जे मंदिर आहे त्याचे मालक कोण आहेत, श्री श्री राधा गोविंद आहे. मग आता केवळ मला वेळ वाचवायचा आहे म्हणून पहिल्यांदा मी बुक स्टोर मध्ये जाते, त्या बुक स्टोर मध्ये जाऊन मला हवी ती पुस्तकं घेते, मग बघते चला हा आता 5 झाले चला आपण दर्शन घेऊन घरी जाऊया. नाही, हे चुकीचं आहे. पहिल्यांदा तुम्ही दर्शन घ्या आणि मग इतर तुमची काही जी कामं असतील ती कामं करा. तर हे आपल्याला चैतन्य महाप्रभूंच्याही अं, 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 काय म्हणूया आपण, त्यांच्या हा जो आदेश आहे जे दिलाय ना हे स्वतः त्यांनी पाळलं. त्यांना जेव्हा कोणीही भेटायला यायचे भक्त, ते त्यांच्याकडे भेटायला जायचे तेव्हा ते म्हणायचे तुम्ही पहिल्यांदा जगन्नाथांचं दर्शन घ्या, सुभद्रेचं दर्शन घ्या, बलदेव महाराजांचं दर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या. तर ते सांगायचे भक्तांना, ही त्यांची एक स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन होती. तर आपल्याला सुद्धा तसंच लक्षात आलं पाहिजे. आणि विदाऊट बिंग कॉन्शियस जर आपण नमस्कार केला की नुसता सगळे करतात नमस्कार आपणही नाही, आपण जाणलं पाहिजे की आपले हात श्री कृष्णांच्या चरण कमलांवर आहेत. नाहीतर आपली प्रॅक्टिस कशी होते, मेकॅनिकल होते. किंवा म्हणजे लाईक डेकोरेटिंग अ डेड बॉडी, शवाला आपण डेकोरेशन करतो असं आपण सगळे बघतोय मेकॅनिकली करतोय, असं नाही. पुढचं 6वं. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन होताच मनुष्याने उभे राहून त्यांचे स्वागत केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता जेव्हा मंदिरात आपण जातो बऱ्याचदा असं होतं की पडदा असतो तिकडे आणि पडदा उघडल्यावर आणि आपण बसलेलो असतो पण पडदा बंद आहे. मग पडदा उघडल्याबरोबर आपल्याला तिकडे उभं राहून आपल्याला काय केलं पाहिजे, लगेच हात वर केले पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. बसल्या बसल्या नाही, उभं राहिलं पाहिजे. म्हणजे आपला मधला आदर जो आहे ना तो श्री कृष्णांपुढे व्यक्त केला पाहिजे आपण. आणि आपल्याला आपण जाणून की श्री कृष्ण हे या ब्रह्मांडाचे किंवा सगळ्या ब्रह्मांडांची अथॉरिटी त्यांच्याकडे ते अनंत ब्रह्मांड नायक आहे. तर हे जाणून आपण लगेच उभं राहिलं पाहिजे. बरं, पुढचं. हरे कृष्ण. ज्यावेळी श्रीमूर्तींना पालखीतून बाहेर नेण्यात येते त्यावेळी आपण त्वरित त्या शोभायात्रेत सहभागी झाले पाहिजे. या संबंधी असे सांगणे इष्ट होईल की भारतामध्ये विशेषत्वाने श्री विष्णू मंदिरात भगवंतांची एक मोठी मूर्ती स्थित असते आणि तिच्या बाजूला छोटीशी विजय मूर्ती असते. या विजय मूर्तीला कधी कधी पालखीतून बाहेर नेण्यात येते. काही मंदिरात अशी पद्धत आहे की दररोज संध्याकाळी एक मोठी शोभायात्रा काढली जाते. ही विजय मूर्ती आसपासच्या परिसरात नेली जाते आणि तेथील लोक येथे येऊन दर्शन घेतात व त्यांना प्रसाद दिला जातो. आसपासचे सर्व नागरिक या शोभायात्रेत सहभागी होतात आणि अशा तऱ्हेने त्या अत्यंत सुंदर सोहळा साजरा केला जातो. ज्यावेळी अर्च विग्रहाला बाहेर नेतात त्यावेळी मंदिराचे सेवक अर्च विग्रहांच्या समोर दिवसाचा हिशोब मांडतात. आज अमुक अमुक वर्गणी गोळा झाली, अमुक पैसे व्यय झाले. या मागची कल्पना अशी की अर्चविग्रहांना त्या संपूर्ण मंदिराचे मूळ स्वामी समजले जाते आणि पुजारी व मंदिरातील इतर कारभारी यांना
त्या अर्चविग्रहाचे सेवक समजले जाते. ही पद्धत फार फार प्राचीन आहे आणि अद्यापि तिचे पालन केले जाते. म्हणून या ठिकाणी असे म्हटले आहे की मूर्तीची पालखी काढली जाते तेव्हा इतरांना त्या शोभायात्रेत सहभागी केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे तुम्हाला साऊथ इंडिया मध्ये अनेक टेम्पल्स मध्ये अशी शोभायात्रा माताजी आवाज बंद झालाय. काढतात संध्याकाळी. नाही, तुमचा आवाज येत हरे नाहीये. कृष्ण. जरा हँग झाला का? हो हो. बरं, मी जरा हे म्यूट करू. सॉरी, माझा व्हिडिओ ऑफ करू का? हा, व्हिडिओ ऑफ केला तर हा चालेल. एक मिनिट. आता येतंय का ऐकू? हो हो माताजी, आहे आवाज बरं आहे. बरं, चालेल. तर अशा तऱ्हेने पालखी संध्याकाळी साऊथ इंडियामध्ये अनेक मंदिरामध्ये काढतात आणि तिकडे इतर जे सगळे भक्त आहेत ते त्या रथाच्या पाठीमागे चालत राहतात आणि जसं इकडे सांगितलंय तसं दिवसभरात काय काय झालं याच सगळी जे लिस्ट आहे किंवा जे काय काय आहे ते त्या अर्च विग्रहांपुढे प्रस्तुत केलं जातं. का? कारण ते अर्च विग्रह म्हणजे जे अर्च विग्रह आपण श्री राधा गोविंद म्हणूया, हे त्या मंदिरांचे स्वामी आहेत. स्वामी आणि स्वामिनी. तर यासाठी प्रत्येक गोष्ट त्यांना सांगितली जाते. आता एक फार सुंदर याच्यामध्ये गोष्ट आहे की एकदा अशीच अर्चविग्रह म्हणजे अशी पालखी साऊथ इंडियामध्ये, मला आता एक्झॅक्टली त्या गावाचं नाव माहित नाहीये, आणि तिकडे पालखी संध्याकाळी चालली होती. पुजारी होता आणि तेव्हा रामानुजाचार्य होते. ते सगळे हे करत होते, पालखी चालली होती आणि सगळे देवाचं गुणगान करत होते, भजन म्हणत होते, वाद्य वाजत होते, टाळ होती, खूप मृदुंग होता आणि असे फार सुंदर तऱ्हेने ती शोभायात्रा चालली होती. तेव्हा सडनली जो अर्च विग्रह होता तर त्यांच्यातून आवाज आला की ते म्हणाले की आता तुम्ही इकडे थांबा, आणि त्यांनी सांगितलं की रामानुजाचार्य आहेत त्यांना ते मला नकोय, त्यांना घरी पाठवा. आणि रामानुजाचार्यांनी ऐकलं तर सगळ्यांना मोठा अचंबा वाटला की रामानुजाचार्य केवढे मोठे संत आहेत आणि त्यांना केवढे मोठे मोठे भक्त आहेत, आणि आज मात्र यांना मला नाव आठवत नाही, कुठला अर्च विग्रह वरदराज असा कुठला एक आहे, पण मग मी आता विष्णू म्हणते. तर विष्णूनी असं रामानुजाचार्यांना सांगितलं की घरी जा, केवढे मोठे भक्त आहेत. मग रामानुजाचार्यांनी ऐकलं आणि ते पालखी सोडून घरी गेले. मग आता परत ही पालखी पुढे चालली होती. पुढे चालताना हे परत अर्च विग्रह या सर्वांकडे बोलले, भक्त मंडळींकडे, की आता तुम्ही माझं गुणगान करणं थांबवा, मला आता रामानुजाचं गुणगान ऐकायचंय आणि ते सर्व तुमच्याकडून ऐकायचंय. तर एक एक चालू करा. मग सगळे जण त्यांची कथा सांगू लागले, ते किती थोर आहेत सांगू लागले, त्यांचं केवढं प्रेम आहे श्री विष्णूंवर हे सांगितलं. तर असं अनेक अनेक गोष्टी त्यांनी सांगून रामानुजाचार्याचं गुणगान केलं. तर बघा, ही जेव्हा पालखी चालत असते, वाद्य वाजत असतात अशा वेळेला, आणि सगळे जण रस्त्यावरून चाललेले अर्च विग्रहाचं दर्शन घेत असतात, तेव्हा श्री विष्णू किंवा श्री कृष्ण हे सुद्धा यांना सुद्धा खूप
खूप आनंद होतो. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की अर्चविग्रह म्हणजे आपण म्हणतो बाबा एक मेटल आहे, स्टोन आहे, असं नाही. ते अर्चविग्रह चेतन असतात आणि ते सुद्धा एन्जॉय करत असतात हा सर्व प्रोसेस. बरं, पुढे. एक मिनिट भक्ताने एक मिनिट एक मिनिट हा, एक सेकंद. भक्ताने, हरे कृष्ण, भक्ताने मंदिरात निदान 3 वेळा तरी प्रदक्षिणा घालावी. प्रत्येक मंदिरात सभोवताली जाऊन परिक्रमा करण्यासाठी सोय असते. काही भक्त 3 पेक्षा अधिक वेळा म्हणजे आपल्या व्रतानुसार 10 वेळा 15 वेळा ही प्रदक्षिणा घालतात. वृंदावनातील 6 गोस्वामी गोवर्धन पर्वताला प्रदक्षिणा घालायचे. भक्ताने संपूर्ण हरे व्रजमंडळ कृष्ण. हरे कृष्ण. बरं, ते एक सेंटेन्स वाचलं. हा, भक्ताने कंप्लीट होत. वृंदावनातील 6 गोस्वामी गोवर्धन पर्वताला प्रदक्षिणा घालायचे. भक्ताने संपूर्ण व्रजमंडल किंवा वृंदावनातील परिसराची प्रदक्षिणा करावी. हरे कृष्ण. आता इकडे बघा सांगितलीये की आपण प्रदक्षिणा घातली पाहिजे. असं सांगतात विष्णू राम नरसिंह कुठलेही विष्णू तत्व असेल त्या मंदिराला कमीत कमी आपण 3 वेळेला तरी प्रदक्षिणा घालावी. आणि इतर जे देवी देवता असेल त्यांच्या मंदिरात गेल्यावर कमीत कमी 1 वेळा तरी प्रदक्षिणा घातली पाहिजे. म्हणजे यांच्या पाठचं रिझनिंग काय आहे की श्रीकृष्ण हे कोण आहे? पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे. म्हणून त्यांना 3दा सांगितलंय प्रदक्षिणा. आणि इतर देवी देवतांना त्यांनी सांगितलं एक प्रदक्षिणा घातली तरीही चालेल. प्रदक्षिणेचं सुद्धा अनेक हे आहेत महत्व. ते तुम्ही मला वाटतं की गोष्टही वाचली असेल की एक कबूतर असतं आणि त्याला एक शिकारी मारतो आणि तो असे पंख फडफडत पडणारच असतो, पण तिथे मंदिर असतं. तो असा हळूहळू खाली येतो आणि विदाउट म्हणजे त्याला प्रदक्षिणा घालायची नसते किंवा एका पक्ष्याला काय माहित प्रदक्षिणेचं महत्व. पण मनात नसताना सुद्धा याची पंखांची फडफड करत असताना ती एक प्रदक्षिणा होते आणि मग त्याचे प्राण जातात आणि मग तो हे वैकुंठात जातो. तर अशा तऱ्हेने हे जी प्रदक्षिणा आहे ना, ही सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. तुळस जरी तुमच्याकडे असेल तर तुळशीभोवती सुद्धा तुम्ही 3 वेळेला प्रदक्षिणा घाला. आता 10वा. हो. हरे कृष्ण. साधकाने नियमन तत्वानुसार मंदिरातील अर्चविग्रहांची पूजा करावी. म्हणजे आरती करणे, नैवेद्य दाखवणे, अर्चविग्रहांचा शृंगार करणे, या सर्व गोष्टी त्याने काटेकोरपणे पालन केले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला आपण हे सर्वांनी आता मंदिरात जाणं शक्य नाही, तर आपण घरच्या घरी तरी आपल्याला जितकं जमेल तितकं सुरुवात केली पाहिजे आणि नंतर हळूहळू आपण ते वाढवलं पाहिजे. मग हे फार महत्वाचं आहे की आपण हे जे अजी परत शृंगार आवाज गेलाय. करायचा. आवाज येत नाहीये माताजी. नेट आता बहुतेक येतोय का? असं डाऊन मध्ये जातंय, मधलं अर्ध वाक्य कळत नाहीये. ओके, आता येतोय की नाही? आता येतोय. बरं, चालेल. तर हे सगळं आपण काटेकोरपणे केलं पाहिजे. सुरुवातीला एखादी गोष्ट होती, पण आपण ते वाढवलं पाहिजे. पुढे आता पुढचे सलगपणे वाचू. हा. हा. 11. हरे कृष्ण. 11. भक्ताने अर्चविग्रहांच्या वैयक्तिक सेवा केली पाहिजे. 12. भक्ताने गायन केले पाहिजे. 13. साधकाने संकीर्तन करणे आवश्यक आहे. 14. मनुष्याने जप केला पाहिजे. 15.
मनुष्याने भगवंताची प्रार्थना केली पाहिजे. 16 साधकाने प्रसिद्ध भजन म्हणावयास शिकले पाहिजे. 17 भक्ताने महाप्रसादाचे आस्वादन केले पाहिजे. जो प्रसाद अर्चविग्रहांना अर्पण केलेला थाळीतून येतो त्याला महाप्रसाद असे म्हटले जाते. 18 मनुष्याने चरणामृत प्राशन केले पाहिजे. चरणामृत म्हणजे अर्चविग्रहांना स्नान घातलेले पाणी होय आणि त्यानंतर ते मंदिरातील दर्शनार्थींना अर्पण केले जाते. 19 अर्चविग्रहांना अर्पण केलेले धूप आणि फुले यांचे भक्ताने सुगंध घेतला पाहिजे. 20 भक्ताने अर्चविग्रहांच्या चरणांना स्पर्श केला पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे हरे आपण कृष्ण. इकडे जेव्हा पंढरपूरला जातो त्यावेळेला आपण तिकडे आपलं डोकं जे आहे ते श्रीकृष्णांच्या पांडुरंगांच्या चरण हो कमलांवर ठेवतो. लावू शकतो आपण. हो, इतर हो. काही अशी तशी फॅसिलिटी नाहीये, पण जिकडे फॅसिलिटी आहे तिकडे मात्र आपण या गोष्टी केल्याच पाहिजे. 21 हरे कृष्ण. भक्ताने अत्यंत भक्तिभावाने श्री विग्रहांचे दर्शन घेतले पाहिजे. 22 साधकाने विविध वेळी भक्तांची आरती केली पाहिजे. भगवंताची आरती केली पाहिजे. 23 साधकाने श्रीमद भागवत, भगवद्गीता आणि तत्सम इतर ग्रंथातून भगवंतांच्या लीलांचे श्रवण केले पाहिजे. 24 भक्ताने अर्चविग्रहांकडे कृपेची याचना केली पाहिजे. 25 भक्ताने अर्चविग्रहांचे स्मरण केले पाहिजे. 26 त्याने अर्चविग्रहांचे ध्यान केले पाहिजे. 27 साधकाने भगवंतांची स्वेच्छेने काहीतरी सेवा केली पाहिजे. 28 साधकाने परमेश्वराला आपला मित्र समजले पाहिजे. 29 साधकाने आपले सर्वस्व भगवंतांना अर्पण केले पाहिजे. 30 भक्ताने एखादी आवडती वस्तू जसे कोणता तरी अन्न पदार्थ वा वस्त्र इत्यादी भगवंतांना अर्पण केली पाहिजे. 31 भक्ताने श्रीकृष्णाच्या सेवेप्रित्यर्थ सर्व प्रकारचा धोका पत्करला पाहिजे. 31 भक्ताने प्रत्येक परिस्थितीत 31 भक्ताने श्रीकृष्णाच्या सेवेप्रित्यर्थ सर्व प्रकारचा धोका पत्करला पाहिजे. 32 भक्ताने प्रत्येक परिस्थितीत शरणागत जीव या नात्याने व्यवहार केला पाहिजे. 33 भक्ताने तुळशीला पाणी अर्पण केले पाहिजे. 34 हरे भक्ताने कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इकडे कितीतरी गोष्टी दिलेल्या आहेत. हे असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. तर पण आपला या कलियुगाचा जो धर्म आहे तो काय आहे सांगा बरं मला. नामस्मरण. नामस्मरण करणे. तर तुम्हाला काय वाटतं इतक्या गोष्टी का सांगितलेल्या आहेत? म्हणजे त्याच्यात गुंतून राहायला, मन गुंतून राहायला. बरोबर. आणि काही तुम्हाला आठवतंय का? आठवतंय काही? बरं मी तुम्हाला सांगते, एक गोष्ट सांगते ना की एकदा चैतन्य महाप्रभू ते श्रीवास ठाकूरांच्या घरी गेले. म्हणजे ते नियमित जात होते आणि तिकडे त्यांचं नाम संकीर्तन चालायचं. तर एकदा गेले असताना ते श्रीवासांचं जे घरामध्ये मंदिर होतं तिकडे गेले आणि शाळीग्राम शिला घेऊन बसले आणि ते सर्वांना म्हणाले की तुम्ही माझा आता अभिषेक करा. मग सर्वांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या घरी अनेक नोकर चाकर होते. त्यापैकी एक बाई होती, तर तिचं नाव होतं दुःखी. आणि ती खरोखरच खूप दुःखी होती.
आणि मग तिने काय केलं की पटपट गंगेच्या किनाऱ्यावर गेली आणि बरीच मडकी घेतली आणि तिकडे त्या किनाऱ्यावर सगळी मडकी मडकी म्हणजे कलश तिने भरून ठेवले. मग एक एक भक्त जे होते ते कलश घेऊन येत होते आणि त्यांनी चैतन्य महाप्रभूचा अभिषेक करत होते. तर आपण आणि सगळ्या जणांनी केला, फक्त भक्त नाही, इतर लोक सुद्धा आली, त्यांनी सुद्धा अभिषेक केला. आणि एरवी अभिषेक करताना एक ठराविक नंबर असतो, म्हणजे 108 कलश असा. पण त्या दिवशी काय झालं, चैतन्य महाप्रभू इतका आनंद घेत होते या अभिषेकाचा की सकाळपासून तो सुरू झाला संध्याकाळपर्यंत चालला होता अभिषेक. आणि ही जी दुःखी आहे ती पुढे नाही गेली की मला पण अभिषेक करायचा नाही. ही बॅकग्राऊंड मध्ये होती, ती फक्त कलश भरत होती आणि गंगेच्या किनाऱ्यावर त्या सगळ्या अरेंज करत होती. मग ते सगळं झाल्यानंतर यांनी चैतन्य महाप्रभूंनी विचारलं की तुम्ही कुठे आहे आणि तिला सांग इकडे यायला. मग शेवटी ती आली आणि तिने सुद्धा अभिषेक केला, गंगाजल त्यांच्यावर अर्पण केलं. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणाले आता तुझं नाव दुःखी नाही, तुझं नाव सुखी केलंय मी. आणि खरोखर त्याच्यानंतर ती अगदी सुखी झाली, खूप आनंदात राहू लागली. असं तर इकडे आपल्याला काय समजतं की हे सगळं नामजप करणं, आपण 16 राऊंड करणं हे महत्वाचं आहे. पण त्याबरोबर अशाही काही गोष्टी आहेत ज्या भगवंतांना आनंद देऊ शकतात. म्हणजे उदाहरणार्थ अभिषेक किंवा आरती करणं किंवा उत्तम तऱ्हेचे वस्त्र किंवा उत्तम तऱ्हेचं जेवण आपण भोग देणं. तर अशा तऱ्हेच्या गोष्टी सुद्धा भगवंतांना खूप आनंद देतात. म्हणून आपल्याला इकडे श्रील रूप गोस्वामींनी सांगितलंय की या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. म्हणजे या गोष्टी सगळ्या केल्याने एक तर तुमचं मन याच्यामध्ये गुंतते आणि दुसरी गोष्ट शरणागत जाण 64 प्रिन्सिपल्स जेव्हा तुम्ही पाळता तेव्हा त्याचा बाय प्रोडक्ट काय आहे, शरणागती जाता श्री कृष्णाने. तर हे त्याच्या पाठचं सगळं कारण आहे. तर यांनी बघितलं असेल तर जेव्हा ते गोवर्धन लीला झाली, गोवर्धन लीला झाल्यानंतर ते इंद्राला आपली चूक समजली. मग आता कोण सांगेल की इंद्राने काय केलं त्यानंतर? कोणाला आठवत नाही? सुषमा माताजी. हरे कृष्ण माताजी. इंद्राने त्यानंतर भगवंतांची क्षमा मागितली आणि त्यानंतर इंद्राने सुद्धा भगवंतांची स्तुती केली. आणि प्लस आणि त्यांनी काय केलं, इंद्रानी सुरभी गाय जी आणली होती ना तिच्या दुधाने भगवंतांचा अभिषेक केला. तर हे फार म्हणजे ज्यांनी ते प्रसन्न झाले. तर असं आपल्याला जेव्हा गोष्टी वाचतो तेव्हा असं दिसतं की जे आपल्याला जो युगधर्म आहे त्याचं तर पालन करायचंच आहे, पण त्याच्याबरोबर सुद्धा इतर काही गोष्टी आहेत की त्याचं सुद्धा पालन केल्यानंतर आपली चेतना लवकर लवकर साफ होते, शुद्ध होते, साफ आणि शुद्ध होते. आणि त्या जशी जशी शुद्ध होते तसं तसं तुम्हाला तुमची एकाग्रता वाढेल, तुमचा नामजप खूप चांगला होईल. अशा तऱ्हेने हे सगळं आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला आपली प्रगती लवकर होते. आता इथं कोणाला वाचायचं आहे का? 34. हरे कृष्ण. कोण मी वाचू वाचतंय? माताजी. हा वाचा. भक्ताने नियमितपणे श्रीमद भागवत
आणि तत्सम ग्रंथांचे श्रवण केले पाहिजे. 35 भक्ताने मथुरा, वृंदावन किंवा द्वारका यासारख्या तीर्थस्थानी निवास केला पाहिजे. 36 मनुष्याने हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. भक्ताने मथुरा, वृंदावन किंवा द्वारका इकडे निवास केला पाहिजे, म्हणजे धाम निवास. आता तुम्ही मला सांगा, हे शक्य आहे का? हो, शक्य आहे ना ताई. कसं? तीर्थस्थानी जाऊन आपण जेव्हा मथुरा वृंदावनला जातो तेव्हा तिथं थोडं 1-2-4 दिवस तरी आपण तिथं राहून तिथलं सर्व लीलास्थळी पाहायच्या. इकडे जर आपल्याला प्रत्येकाला शक्य आहे का द्वारका, वृंदावन, मथुरा या ठिकाणी नियमित जाणं, तर इकडे आचार्य असं सांगतात की आपल्याला आपली जी चेतना आहे ना, ती ब्रजवासींसारखी केली पाहिजे. म्हणजे सतत कृष्णाचं स्मरण, सतत तुम्ही श्री कृष्णांच्या कथा ऐका, सतत तुम्ही श्रीकृष्णांसाठी भजन गा, गाणी गा. अशाने काय होतं, की जरी तुम्ही दुसरीकडे राहत असाल तरी तुमची जी चेतना आहे त्या चेतनेमध्ये सदैव कृष्ण वास करतो. आणि अ, किंवा दुसरी गोष्ट आपल्याला बघा, आता इकडे वृंदावन, वैकुंठा, सॉरी, वृंदावन, द्वारका इकडे आपल्याला कधी शक्य नाहीये जाणं, तिकडे काही दिवस राहणं. तर इकडे आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय दिलेलं आहे, इस्कॉन मंदिरं दिलेली आहे. आणि प्रभुपाद काय म्हणायचे की इस्कॉन मंदिरं जे आहेत म्हणजे वैकुंठच आहे, किंवा एक आपण त्याला म्हणूया स्पिरिच्युअल एम्बसी आहे. ज्याप्रमाणे भारतामध्ये फ्रेंच एम्बसी, UK एम्बसी, US एम्बसी असतात, आणि त्या फ्रेंच एम्बसी मध्ये फ्रान्सचे रूल्स अप्लाय होतात. त्याचप्रमाणे प्रभुपाद म्हणतात की इस्कॉन मंदिर म्हणजे एक स्पिरिच्युअल एम्बसी आहे. आणि तिकडे मटेरियल ही गोष्ट मटेरियल नाहीये, and material law does not apply in इस्कॉन टेम्पल. आणि इस्कॉन मध्ये काय आहे की भक्तिमय सेवा ही 100% होत असताना आपल्याला दिसते. तशी 100% सर्व्हिस आपल्याला घरी करता येत नाही, किंवा कोणाच्या ऑफिसमध्ये जरी एखादा भक्त असेल तरी तशी सेवा करता येत नाही. सो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही अशा मंदिरात जाऊन सेवा करता किंवा जॉब करता, तेव्हा you will be benefited 1000 times than doing the same service elsewhere. म्हणजे तुम्ही मंदिरात जाऊन 1 माळ चांट करा, तर 1 माळ नाही राहणार, 1000 माळा चांट केल्याचा तुम्हाला फायदा होईल. तर अशा प्रमाणे आपल्याला श्रील प्रभुपादांनी इस्कॉन मंदिरं दिली आहेत की जिकडे आपण नियमितपणे गेलं पाहिजे. आता नियमितपणे म्हणजे इकडेच सांगितलंय, मला वाटतं कुठेतरी की पुढच्या अध्यायात येत माहिती, कमीत कमी 2 वेळेला तरी सकाळ संध्याकाळ आपण मंदिरात गेलो पाहिजे. आता मला सांगा, शक्य आहे का? नाही माताजी. नाही, शक्य नाहीये. मग जवळपास तुमच्या आजूबाजूला कुठं विष्णू मंदिर आहे तिकडे तरी जा. आणि बरं, ते तुम्हाला रोज 2दा जाणं शक्य नाही, मग रोज 1दा तरी जा. ते पण आपण म्हणतो शक्य नाही. मग आता रोज आठवड्यातून 1दा तरी जा. ते तरी जाऊ शकतो का आपण? हो माताजी. पण तो आपण नियम केला पाहिजे. दर रविवारी मी इस्कॉन मंदिरात जाईन, मी दर्शन घेईन. आणि एखादा दिवस आपला मिस झाला आणि आपण जाऊ शकलो नाही, तर मग काय करायचं? प्रथम जेव्हा आपण मंदिरात जातो, दर्शन घेतो, तेव्हा आपण क्षमा मागायची
की श्री राधा गोविंदांची मूर्ती गेल्या रविवारी येऊ शकले नाही. कारण असं नसतं की आपण दर्शन घ्यायला चाललो, कृष्णाला सुद्धा आपली आठवण येते आणि कृष्ण आपलं दर्शन घेण्यासाठी तितकाच आतुर असतो. तर पहिल्यांदा आपण कृष्णाप्रती क्षमा मागायची की मी येऊ शकले नाही, माझं असं असं कारण होतं आणि मला क्षमा करा. आपण फक्त एकतर्फी म्हणजे आपल्या बाजूने विचार नाही करायचा की मला घरी एवढी कामं होती, आज पण पाहुणेच येणार होते, आज इकडे जायचंय तिकडे जायचंय, काही काही कारण असतात. पण हे जाणलं पाहिजे कृष्ण आपलं दर्शन घेण्यासाठी आतुर आहे आणि आपण आज गेलो नाही तर आपल्याला वाईट वाटलं पाहिजे. बरं, आता पुढचं मनुष्याने वैष्णवांची 36. हर- हरे कृष्ण माताजी. मनुष्याने वैष्णवांची सेवा केली पाहिजे. 37. मनुष्याने यथाशक्ती आपल्या भक्तिमय सेवेची आखणी केली पाहिजे. 38. मनुष्याने कार्तिक, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात विशेष सेवा केली पाहिजे. 39. मनुष्याने जन्माष्टमीच्या तिथीला विशेष सेवा केली पाहिजे. 40. विग्रहांची सेवा म्हणून आपण जे काही करतो ते अतिशय काळजीपूर्वक आणि भक्तिभावाने केले पाहिजे. 41. साधकाने श्रीमद भागवताच्या पठणाचा आनंद अभक्तांबरोबर नव्हे तर भक्तांबरोबर घेतला पाहिजे. 42. साधकाने प्रगत भक्तांच्या संगतीचा लाभ घेतला पाहिजे. 43. त्याने भगवन नामाचा जप केला पाहिजे. 44. त्याने मथुरा मंडळात निवास केला पाहिजे. अशा प्रकारे नियामक तत्वांची एकूण संख्या 64 होते. आधीच सांगितल्याप्रमाणे पहिली 10 मूळ तत्वे आहेत. त्यानंतर 10 गौण तत्वे येतात व त्यात ही 44 तत्वे जोडली जाऊन आता एकूण 64 तत्वे झाली आहेत. या 64 तत्वांपैकी पहिली 5 म्हणजेच अर्चविग्रहांची सेवा, श्रीमद भागवताचे श्रवण, भक्तांचा संग, संकीर्तन आणि मथुरा मंडळात निवास ही अतिशय महत्वपूर्ण तत्वे आहेत. मनुष्याने काया, मन आणि वाचा या तिन्हींद्वारे भक्तिमय सेवेच्या वरील 64 तत्वांचे पालन केले पाहिजे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिमय सेवेचे नियम असा आग्रह धरतात की आपण आपल्या सर्व इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत नियुक्त केले पाहिजे. नेमके कोणत्या प्रकारे हे कार्य साध्य करता येईल हे यावरील 64 नियामक तत्वात दिले आहे. यापुढे श्रील रूप गोस्वामी या 64 तत्वांकरिता विविध शास्त्रप्रमाणे सादर करतील. हरे कृष्ण माताजी. तर आता इकडे त्यांनी जे 5 महत्वाचे सांगितलेले आहेत की 5 गोष्टींचे आपण जे सर्वात मुख्य आहे किंवा सर्वात मुख्यपेक्षा सर्वात शक्तिशाली, सर्वात पोटण या 5 गोष्टी आहेत. अर्चविग्रहांची सेवा, श्रीमद भागवताचे श्रवण, बघा हे सगळं आपण घरी करू शकतो. भक्तांचा संग, आपण जेव्हा श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचतो, आता आपण रूप गोस्वामींनी लिहिलेलं भक्ती रसामृत वाचतोय, ज्याची आपल्याला श्रील प्रभुपाद तात्पर्यामध्ये त्यांनी हे सगळे एक एक अध्याय लिहिलेले. तर तेव्हा आपण एका महान महान भक्त आपण म्हणूया संतांचा आपल्याला संग मिळेल. संकीर्तन म्हणजे कीर्ती म्हणजे काय? कीर्ती म्हणजे ग्लोरिफिकेशन, किंवा आपण कीर्तीला अनेक अर्थ आहेत, म्हणजे फेम, ग्लोरी. पण इकडे संकीर्तनचा काय अर्थ आहे? कम्प्लीट ग्लोरिफिकेशन, म्हणजे श्री कृष्णाचं आपण श्री कृष्णांचं कीर्तन करताना आपल्याला म्हणजे अनेक गोष्टी आहेत त्यात, ज्याप्रमाणे आपण श्रीकृष्णाबद्दल, श्रीकृष्णांच्या लीला इतरांना सांगणे, तसं शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगणे, किंवा आता आपण क्लासमध्ये बसतोय, आपण आता कोणाबद्दल बोलतोय? श्रीकृष्णांबद्दल. त्यांची सेवा उत्तमात उत्तम कशी करायची आपण जाणून घेऊ. मग याला हे सुद्धा एक हा कीर्तनाचाच भाग झाला.
पण जेव्हा आपण अर्च विग्रहांची उत्तम तऱ्हेने अर्च विग्रहांचा शृंगार करतो, हे सुद्धा ग्लोरिफिकेशन झालं. किंवा आपण बुक डिस्ट्रीब्युशन, प्रसाद वाटपाला जातो, अशा तऱ्हेने सुद्धा आपण श्री कृष्णाची जी कीर्ती आहे ती पसरवतोय. तर अशा तऱ्हेने संकीर्तन महत्वाचं आहे. आणि मथुरा मंडळात निवास म्हणजे आपली चेतना आहे ती पूर्ण तऱ्हेने कृष्ण भावना भावित करायची. ती पूर्ण ती चेतना आहे. आताची जी चेतना आहे ती भौतिक चेतना आहे, पण ती चेतना आपल्याला कृष्णमय करायची आहे. तर अशासाठी आपल्याला हे जे 5 गोष्टी आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. ते आपण त्याचं उत्तम तऱ्हेने याचं पालन करायचं. बरं, कोणाला काही प्रश्न आहेत का? प्रश्न असतील तर मला एक रेकॉर्डिंग